नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आज मी खूप वर्षांनीच आज जेव्हापासून ब्लॉगिंग चालू केली आहे, मी कधीच मराठी ब्लॉग बनवत नव्हतो. आज मराठी ब्लॉग बनवतो आहे फर्स्ट टाईम. तर मला माहिती नाही की माझ्याकडून काय चुका होत असतील बोलण्यामध्ये, तर त्याच्यासाठी मी आधीच तुम्हाला क्षमा मागतो. आणि त्याच्यावर व्यतिरिक्त आज आपल्याकडे जिथून आम्ही स्टार्ट केलेली जर्नी, जी ह्या FM कस्टमाइजची होंडा डिओ, ही डिओ आज मी पुन्हा एकदा माझीच आहे, बट तिला मी पूर्ण रिस्टोअर करतो आहे आणि थोडं युनिक कलर आणि ग्राफिक्स हे माझ्या आवडीप्रमाणे मी त्याच्यात ॲड करतो आहे. तर हे तुम्हाला कसे वाटत आहेत, काय वाटतं आहे, चांगली गाडी वाटते आहे नाही वाटते आहे, आणि मला खास करून हे सांगा की मी मराठीत ब्लॉग बनवू की हिंदीत ब्लॉग बनवू. बिकॉज मला खूप जणांचे असे मेसेज आलेले की तुम्ही मराठीत ब्लॉग का नाही बनवत. तर मी याच कारणासाठी बोलतो मराठीत नाही बनवत, कारण की माझे बहुतेक शहरांमधून सगळेजण व्हिडिओ बघतात. तर कोणाला मराठी समजते, कोणाला नाही समजत, कारण की माझे आउट ऑफ स्टेट म्हणजे महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त भरपूर ठिकाणाहून कस्टमर आहेत जे माझ्या ब्लॉगला बघतात. तर त्यांना हे कळायला पाहिजे म्हणून मी हिंदीमध्ये बोलत होतो. आज जर असं वाटतं आहे की मी मराठीतच ब्लॉग बनवावा तर मी मराठीत बनवेन, काही प्रॉब्लेम नाही मला. तर मला तेवढंच सांगा की मी बनवू नको बनवू. आणि दुसरी गोष्ट, गाडी आपली कशी वाटली आहे हे पण चांगलं आहे सांगून ठेवा या कमेंटद्वारा. प्लीज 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 मला मदत करा की तुमची कमेंट आली तर मला चांगलं वाटेल आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बघा गाडी.